नमस्कार मित्रांनो, मी नामदेव गोरपडे, नामदेवचं दुकान यूट्यूब चॅनलवरती तुमचं स्वागत आहे. नक्कीच मित्रांनो, आज 7-8 ते 10 दिवस तरी झाले असतील व्हिडिओ नाही आला. त्याला कारणच आहे नक्कीच मित्रांनो, खूप बिझी असल्या कारणाने व्हिडिओ नाही टाकता आला. नक्कीच हप्त्यामध्ये तर मी टाकत राहतो. ओके, आपण नामदेवचं दुकान यूट्यूब चॅनलवरती बिझनेस रिलेटेड व्यवसायाविषयी माहिती घेत असतो. ओके, आज ग्राहक सेवा केंद्र तुम्ही चालवते तर तुमच्याकडे लाईट बिल हे बघा असं असं लाईट बिल तुमच्याकडे भरायला येईल. ओके, कारण काय सांगतो मित्रांनो, किती डिजिटल जरी झालं तरी खेड्यावरती आहे ना, प्रत्येकजण मोबाईलचा वापर नाही करू शकत. फोनपे, गुगल पे, कोणती गोष्ट. ओके, कारण प्रत्येकाकडे नाही, शक्य नाही ते मित्रांनो. तर मग ते काय, याचा सहारा घेता एखादा ग्राहक सेवा केंद्र जर तुम्ही तुमच्या गावामध्ये चालू केलं तर त्याचा सहारा खेड्यावरती लोक घेतात, कारण त्यांना तेच इजी वाटतं लाईट बिल भरण्यासाठी. कोणी कसं आहे मित्रांनो, एखादं मोबाईल असं माझ्याकडे मोबाईल आहे समजा, तर मी काय करतो, फोनपे गुगल पेवरनं लाईट बिल मेसेज वगैरे आला किंवा लाईट बिल आलं, आपण फोनपे गुगल पेने भरून टाकतो. पण प्रत्येक जणाला शक्य का नाही शक्य. तर मग तुम्ही जर एक ग्राहक सेवा केंद्र चालवताय तर तुमच्याकडे लाईट बिल भरायला नक्कीच येणार. ते बिल कसं भरायचं, मेंटेन कसं करायचं, ते तुम्हाला मी या व्हिडिओमध्ये सांगण्याचा प्रयत्न करतोय. मी स्वतः करतोय. तुम्हीही जर करायचा प्लॅनमध्ये असाल तर तुम्ही नक्कीच हा व्हिडिओ तुमच्यासाठी होणार आहे मित्रांनो. आणि व्हिडिओ जर आवडलाच तर एक लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि मित्रांनो, तुम्ही नक्की कमेंटमध्ये सांगा मला का हा व्हिडिओ कसा वाटला. ओके, चला मित्रांनो, तुमच्याकडे प्रथमतः लाईट बिल येणार आहे. ओके, लाईट बिल आल्यावरती याची अमाऊंट वगैरे बघून घ्यायचं, ते कोणाच्या नावावरती. हे बघ, मी तुम्हाला दाखवतोय एक पॅड. ओके, शाईचा आणि शिक्का बनवला मी मला. कारण मित्रांनो, हे आपल्याला त्यांना आहे ना याच्यावरती पोच देण्यासाठी ते लागलं आपल्याकडं. ओके, हे बघा तुम्हाला मी लागतो. आता हे बिल मी भरलेले. ओके, हे कसं शिक्का मारून दिलेलं आहे. ओके, शिक्का मारलेले. आणि याच्या खाली आहे ना मित्रांनो, हे बघा, ही पावती असते, ही कट करून घ्यायची. 2 ठिकाणी कट करायला येतं. एक आपण पोच करायची MSCBला, जे ऑफिस असतं त्याला, लाईटचं ऑफिस आपण म्हणतो त्याला. ओके, आणि एक महावितरणाचं, आणि एक जे आहे ते आपल्याकडं सेफ्टीसाठी ठेवायचे, म्हणजे कधी काळ काय प्रॉब्लेम जर आलाच तर आपल्याकडं ते सबूत राहतं. आणि त्यांच्याकडं पण नाही बिल जे आपण शिक्का मारून दिलेलं आहे त्यांच्याकडे राहतं. पण हे देण्यापूर्वी मित्रांनो त्याची नोंद एक आपल्याकडे करून घ्यायचं. हे बघा, मी तुम्हाला दाखवतो पूर्ण. MSCB बुक असं मी एक रजिस्टरच बनवून ठेवलंय. कारण आपण आपल्याकडे भरतो त्याचं काहीतरी रेकॉर्ड पाहिजे, म्हणजे कधी जर कदाचित लागून पण येऊ शकतं. कधी जर आलं तर माझ्याकडे 1-2 केस झाले होते, ते सॉल्व पण केले आणि ते कमी पण करून दिलं. म्हणजे होऊ शकतं कधी लागून येऊ शकतं. तर मग ते रेकॉर्ड मेंटेन करण्यासाठी हे बघा, मी असं लिहिलेले सिरियल नंबर. हे बघा तुम्हाला. ओके, सिरियल नंबर, कस्टमरचं नाव, ग्राहक क्रमांक जो असतो, आणि तो बिल युनिट कुठले, म्हणजे तो असा कोड असतो एक. आता माझं कसं अकोल्याचं आहे, ते 5791 असा कोड आहे. आणि त्याची किती अमाऊंट आहे त्या बिलाची, आणि त्याचा रिमार्क करायचा, म्हणजे स्टेटस आपल्याला ओके, आपल्याकडनं सक्सेसफुली झालं आहे का, रिजेक्ट झालं आहे का, काय झालं आहे ते बघण्यासाठी ते ओके फायनली करून ठेवायचं. ओके, हे सर्व आहे ना, जे आपण बिल भरलं ते ओके होतं आहे का नाही ते पूर्ण बघून घ्यायचं. हे बघा, एक पेंडिंग होतं माझं, ते करून दिलं मी. हे बघा, असं व्यवस्थित दिवस. आणि प्रत्येक महिना आहे ना, जो महिना कोणत्या महिन्याचं तुम्ही बिल भरताय ते वरती महिना टाकायचं, म्हणजे ते आपल्या रेकॉर्डमध्ये येतात. जे पावती मी काढून घेतलेली ही ती पावती आता माझ्याकडे 10-12 आहे. ती मी कसं भरतो मित्रांनो, ते माझ्याकडे त्याच्यावाल्या 2 ते 3 आयडी आहेत. ओके मित्रांनो, 2-3 आयडी म्हणजे माझ्याकडे बघा, स्पाइस मनीचं एक आहे, डिजिटल इंडिया पोर्टलचं आहे, त्याच्यानंतर ते CSCचा ना तो पण आयडी आहे. 2-3 आहेत माझ्याकडं. मला वाटलं तसं त्याच्यावरनं मी ते भरून टाकतो. सध्या मी स्पाइस मनीचंच यूज केलं आहे आणि त्याच्यावरतीच मी भरलेले. आता
कसं आहे तुमच्याकडे कोणता आयडिया त्याच्यावरून ते कसं भरायचं ते तुमच्या हिशोबाने तुम्हाला भरावं लागेल. ओके. ते मी हे स्पाइस मनीवरनं काही स्क्रीनशॉट आहेत माझ्याकडे, तुम्हाला मी ते दाखवण्याचा प्रयत्न करतो. हे बघा, तुमचं असं ओपन होईल बरोबर मोबाईल. त्याच्यानंतर हा आहे स्पाइस मनीचा आय डी. ओके. याच्यावरती ओपन केलं का असं ओपन होईल मित्रांनो. ते हे बघा दिसतंय का नाही तुम्हाला. ओके. आपला लॉग इन होईल ते डायरेक्ट. ओके. पासवर्ड आणि ते टाकल्यावरती ते लॉग इन झाल्यानंतर असं ओपन होईल ते. हे बघा, तुम्हाला मी दाखवण्याचा पूर्ण प्रयत्न करतो. ओके. ते उजेड आहे ना त्याच्यामुळं तसं दिसतंय म्हणतात. तुम्हाला दिसतंय का नाही माहीत नाही. बघा, नाही दिसत मला वाटतं. ओके. दिसतंय का नाही. ओके. त्याच्यानंतर मित्रांनो ते ओपन झालं ना मित्रांनो, त्याच्यात ते पूर्ण सर्व्हिस दिलेल्या आहेत त्यांनी. हे बघा, तुम्हाला काही दिसून नाही राहिलं मला वाटतं. दिसतं का? हे बघा, नाही दिसत. ठीक आहे, काय प्रॉब्लेम नाही. तुम्ही समजून घेऊ शकता. त्याच्या भरपूर वेबसाईट आहे ती. तुम्ही त्याच्यावर ते बघा मोबाईल रिचार्ज करू शकता, मनी ट्रान्सफर करू शकता, APS आधार एनेबल पेमेंट सिस्टम आहे, ATMने पैसे काढू शकता. सर्व सर्व्हिस आहेत त्याच्यामध्ये. ओके. लाईट बिल, हॉटेलचं बुकिंग, फ्लाईट बुकिंग, पॅन कार्ड अप्लाय करू शकता, DTH रिचार्ज करू शकता, वॉटर बिलचं, फास्टॅग, लोन, लाईफ इन्शुरन्स, LIC वगैरे सर्व आपण याच्यावरती करू शकतो हे ॲप्सवरती. ओके. त्याच्यात इलेक्ट्रिसिटी बिलचं हे बघा हे ऑप्शन आहे. ओके. ते भरल्यानंतर असं महावितरणाचं ओपन होईल. ओके. हे बघा दिसतंय तुम्हाला महावितरण. महावितरणावरती ओपन झालं ना मित्रांनो, एक कंझ्युमर ID, BO जो कोड असतो आपल्या तालुक्याचा तो टाकावा लागेल आणि कस्टमरचा मोबाईल नंबर. दिसून नाही राहिलं. ओके. मी तुम्हाला नंतर स्क्रीनशॉट टाकून तुम्हाला दाखवतो ते. ओके. त्याच्यानंतर हे आपण पूर्ण व्यवस्थित फिल करायचं मित्रांनो, चुकीचा नंबर नको जायला. ओके. त्याच्यानंतर हे बघा असं अमाऊंट ओपन होईल. 380 रुपये कधी भरतो ते ओपन होईल आणि हे खाली कन्फर्म करायचं. ते कन्फर्मचं बटन आहे हे बघा इकडे दिसतं तुम्हाला कन्फर्म. ओके. ते कन्फर्म करून द्यायचं आणि सक्सेसफुलीचा तुम्हाला असा ट्रान्झॅक्शन सक्सेसफुली मेसेज येईल. बघा. ओके. मित्रांनो प्रत्येक बिल असं भरायचं आहे तुम्हाला आणि व्यवस्थित भरायचं आहे. त्याच्या मागं कमिशन भेटतं आपल्याला, पण ते 15 दिवसा महिन्याने भेटतं. आपण कस्टमरकडनं आपल्या पद्धतीने जे चार्ज करायचे ते तुम्ही करू शकता. मित्रांनो हे लाईट बिल कसे भरायचे याची मी ती माहिती दिली. तुम्हाला नक्कीच जर आवडले असेल तर नामदेवचं दुकान YouTube चॅनल एक लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. जय महाराष्ट्र.